गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. तर आपण आलेलो आहे सह्याद्रीच्या खोऱ्यामध्ये आणि बघताय तुम्ही की आपण आहे का किल्ल्याच्या समोर. आलो होतो हिरोच्या एक एक्सपल्सच्या राईडला. तर सगळेजण पुढे गेलेत, आता आम्ही दोघंच राहिलो. एक्स्ट्रीम लेवलचे चढ उतार आहेत आणि एकदम छोटासा रस्ता आहे, तर त्यामुळे आपण हळूहळू चाललेलो आहे. बाकीचे सगळे मेंबर पुढे गेलेत, मी एकटाच पाठीमाग राहिलेलो आहे. आता डायरेक्ट जागेवर यू टर्न असल्यामुळे एकदम स्लो जावं लागते, कारण टायर कधी स्किट होईल काय सांगता येत नाही. सेफ्टी, रायडिंग करताना सेफ्टी जास्त आवश्यक आहे. रस्ते पण ओले झालेले आहेत, जसं तुम्ही बघताय रस्ते ओले झालेले आहेत. दोघं जण थांबलेत आम्हाला गाईड करायला. या रस्त्यावर गाडी चालवायची मजा जास्त आहे. अशा रस्त्यांना लोक अशा गाड्या का घालतात?
पवना लेकला आपण आता पोहोचलेलो आहे, डेस्टिनेशनला हॉटेलला पोहोचलेलो आहे. आता इथं ब्रेकफास्ट करूया. ब्रेकफास्टला आपल्याला पोहे आणि मिसळ आणि वडा अशा 3 गोष्टी आहेत. तर तिन्ही प्रकारच्या गोष्टी एकदम सुंदर आहे, उत्तम चव आहे. आत्ता जस्ट सगळ्या गोष्टीचा आनंद घेतला. मस्त स्नॅक्स आहे. तर मंडळी, आपण आज आलो होतो पवना लेकला. तर पवना लेकला एक इव्हेंट ऑर्गनाईज केला होता हिरो मोटरकॉप प्रतिभा मोटर्स या शोरूमकडून. प्रतिभा मोटर्स हे पुण्यामधलं वाकडमधलं एक शोरूम आहे. तर त्यांनी हा इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे. ब्रेकफास्ट राईड आणि काही स्टंट्स वगैरे. आता इथं ब्रेकफास्ट झाला आहे आपला मगाशी. तर आता थोडीशी प्रॅक्टिस चालू आहे मुलांची. मुलं स्टंट वगैरे करतायत, ऑफरोडिंगची ट्रायल करतायत. तर मंडळी, पवना लेकच्या इथं आपण आत्ता आलेलो आहे. पवना लेक हा बघताय तुम्ही सगळं पाठीमागं. आणि आपण आत्ता खाली ब्रेकफास्ट केला आणि या ठिकाणी आता हा सुंदर व्ह्यू आपण बघतोय. आणि इथून आता आपण सगळे रायडर आपले तिकडे गेलेत, ऑफरोडिंग करतायत काही जण. ॲक्च्युली आमचा ड्रोन पडला खाली, त्यासाठी आम्ही आलो होतो. आता जाऊया पलीकडे जाऊया, बघू काय झालं. तर मित्रांनो, आपण आत्ता आलेलो आहे सह्याद्रीच्या या डोंगरामध्ये. आणि इथं तुम्ही बघताय अशा अशा सगळ्या जंगलामध्ये आम्ही आत्ता थांबलेलो आहे. गाड्यावरती लावल्यात. इकडं असं गाव वगैरे दिसतंय खाली. पलीकडं छोटी छोटी गावं आहेत. आणि इथं बघितलं तर इथं पण एक छोटंसं घर आहे. छोटं म्हणजे बरेच मोठं घर आहे ते, पण त्याला कुठला ॲक्सेस नाही आहे. त्यानंतर इथं तर सपाट आहे डोंगर. खाली तिकडं पण बरीच छोटी छोटी गावं आहेत.
तिथं दिसत असेल तुम्हाला, अशी छोटी छोटी गाव आहेत बरीच. आणि इकडं बघचाल तुम्ही तर इकडं तुम्हाला लेक दिसेल. आणि आम्ही आत्ता आहे या प्लेसला निघतोय. आता तुम्हाला दाखवतो वरचं लोकेशन कसं आहे ते. ॲडव्हेंचर करत करत आपण आत्ता पोचलो या सह्याद्रीच्या या ठिकाणी जंगलामध्ये. आणि इथं थोड्या वेळ बसलो होतो या झाडाखाली आराम करत. आता निघालो आहे आम्ही पुढं. आमचे 2-3 पुढं गेलेत, 5-6 जण आहेत आम्ही सगळे. थोडंसं विश्रांती घेतली, गप्पा मारल्या. आता आपण निघालेलो आहे पुढे. रस्ता खूप जास्त टफ आहे, तर आपल्याला आता मगाशी आलो आम्ही फास्ट, आता सावकाश जाणार. कारण आता डिहायड्रेशन झालेलं आहे, तहान पण लागली आहे. चलो.